सो आता आपला चीज क्रीम सॉस रेडी आहे. हा थिक येलो आणि क्रीमी सॉस आता मी टेस्ट करणार आहे आणि बघणार आहे की ओ वाव, फॅन्टास्टिक, सो इम्प्रेसिव्ह. खूप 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 इम्प्रेसिव्ह सॉस आहे. ॲक्च्युली आय एम प्राऊड ऑफ माय सेल्फ राईट नाव, कारण की मी एवढा सक्सेसफुली एवढा छान सॉस बनवू शकलोय. हा खूप क्रीमी आहे आणि यातला जो चीज आणि क्रीमचं जे मिक्सचर आहे आणि त्याच्यामध्ये जे मिरपूड येते, सो इट्स लाईक कहाणी में ट्विस्ट. आणि झक्कास रेसिपी ही. आजचा जो सॉस आहे तो खूप झक्कास आहे, खूप मस्त सॉस आहे आणि खास करून एग सोबत आणि पनीर सोबत हा सॉस खूप भारी जाणार आहे. आपण कशाची वाट न बघता लगेच सुरू करूयात आणि बघूया आजची रेसिपी, क्रीम चीज सॉस. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अर्गोजेनेसिस फिटनेसमध्ये. आणि आजची आपली एक मील प्रिपरेशन डिश आहे क्रीम चीज सॉस. सो इट्स once again high fat and tasty creamy sauce recipe. सो आपण लगेच सुरू करूया आपल्या क्रीम चीज सॉसला. आणि आपण पहिले बघून घेऊया की क्रीम चीज सॉससाठी आपल्याला काय काय लागणार आहे. So let's go, let's start cream cheese sauce. हर्ब वॉटर गरजेप्रमाणे, क्रीम 100 ग्रॅम, चीज 100 ग्रॅम, मस्टर्ड सॉस 2 मोठे चमचे, जायफळ पूड 1 चिमूट, पांढऱ्या मिरची पूड 1/2 चमचा. तर सर्वात आधी आपल्याला आपलं इंडक्शन चालू करून घ्यायचं आहे आणि ते लो फ्लेमवरती ठेवून त्याच्यामध्ये आपण आपलं हर्ब वॉटर घालणार आहोत. क्रीम आणि चीज ते घालून घ्यायचं. आणि आता ते चीज पूर्णपणे वितळेपर्यंत आपल्याला ते हळूहळू लो फ्लेमवरती हलवत राहायचं आहे. आता हे एक मस्तपैकी क्रीमी मिश्रण तयार झाले आणि सबंध चीज विरघळलेला आहे, त्याच्यामध्ये वितळलेला आहे. त्यामुळे आता आपण आपली फ्लेम, आपला गॅस किंवा आपलं इंडक्शन बंद करणार आहोत. आता त्याच्यामध्ये आपण आपला मस्टर्ड सॉस घालणार आहोत 2 मोठे चमचे. त्यामध्येच 1 चिमूट जायफळ पावडर, आणि 1/2 चमचा पांढरी मिरपूड. आणि अशा प्रकारे आपलं क्रीम चीज सॉस तयार आहे. तुम्हाला जर काही अर्गोजेनिक रेसिपी आवडली असेल तुम्ही लगेचच्या लगेच सबस्क्राईब करा आणि आजचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला लाईक करा, तो व्हिडिओ शेअर करा आणि पुन्हा एकदा तुमच्या हा प्रयोग जो आहे तो घरी करून बघा. घरी करून बघितल्यानंतर त्यामध्ये काही चेंजेस असतील किंवा जी रेसिपी तुम्ही केली आहे ती कशी झाली आहे हे सगळं डिस्क्रिप्शनमध्ये लिहा, कमेंटमध्ये लिहा आणि त्याच्यावरती आपण बोलू आणि गप्पा मारू आणि नवनवीन रेसिपीज, नवनवीन ऑर्गॅनिक रेसिपीज, फिटनेस रेसिपीज शोधून काढू, एक्सप्लोर करू आणि आपलं भारत, आपला इंडिया हा वेल्दी आणि हेल्दी बनवू. So nice to meet you guys. Hope you like the recipe. Please subscribe my channel and like and share the healthy recipes to everyone. Thank you very much.